हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू मराठी प्रोग्रामर.in. तर आपण पाहतोय कंट्रोल स्टेटमेंट्स इन C++. तर याच्या अगोदर काय काय पाहिले आपण? इफ स्टेटमेंट पाहिले, त्याच्यानंतर इफ एल्स स्टेटमेंट पाहिले. इफ स्टेटमेंट आपण कधी यूज करतो? ज्यावेळेस आपल्याला एकच कंडिशन चेक करायची आणि जर कंडिशन ट्रू झाली तर एक ब्लॉक एक्झिक्यूट करायचा असेल तर आपण काय करतो? इफ स्टेटमेंटचा यूज करतो. त्याच्यानंतर आपल्याकडे दोन कंडिशन आहेत. जर आपल्याला कंडिशन ट्रू झाली तर एक ब्लॉक एक्झिक्यूट करायचा आणि कंडिशन फॉल्स झाली तर दुसरा ब्लॉक एक्झिक्यूट करायचा आहे. त्यावेळेस आपण काय करतो? इफ एल्स यूज करतो. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे मल्टिपल कंडिशन्स आहेत आणि त्या मल्टिपल कंडिशनमधून एकच पर्टिक्युलर कुठली तरी कंडिशन आपल्याला जर एक्झिक्यूट करायची असेल तर त्यासाठी आपण काय करतो? तर इफ एल्स लॅडर किंवा नेस्टेड इफ एल्स यूज करतो. तर याच्यामध्ये काय कसं वर्क होतंय? तर ज्यावेळेस आपण पहिल्यांदा कंडिशन चेक करतो, त्याच्यानंतर कंडिशन ट्रू झाली तर इफचा ब्लॉक एक्झिक्यूट होईल आणि त्याच्यानंतर रिमेनिंग जो काही कोड आहे तुमचा तो एक्झिक्यूट होईल. जर कंडिशन फॉल्स झाली तर परत एकदा आपण चेक करतोय कंडिशन, नेक्स्ट कंडिशन, सेकंड कंडिशन. जर सेकंड कंडिशन ट्रू झाली तर सेकंड स्टेटमेंट जे असेल ते एक्झिक्यूट होतील, अन्यथा तुमचं एल्सचा ब्लॉक आहे तो एक्झिक्यूट होईल. एल्सच्या ब्लॉकमध्ये परत एकदा आपण कंडिशन चेक करतोय. जर कंडिशन ट्रू झाली तर तो पर्टिक्युलर ब्लॉक एक्झिक्यूट होईल, अन्यथा तुमचा एल्सचा ब्लॉक एक्झिक्यूट होईल. असं आपण नेस्टेड फॉर्ममध्ये, लॅडरच्या फॉर्ममध्ये आपण काय करू शकतो? कंडिशन्स चेक करू शकतो. त्यालाच आपण काय म्हणतो? नेस्टेड इफ एल्स किंवा इफ एल्स लॅडर. तर आपण जर याचा फ्लोचार्ट बघितला तर याच्यामध्ये आपण पहिल्यांदा कंडिशन आहे, कंडिशन एक्सप्रेशन 1. पहिल्यांदा ज्यावेळेस कंडिशन चेक करतो त्यावेळेस जर ट्रू झालं तर स्टेटमेंट 1 एक्झिक्यूट होईल आणि त्याच्यानंतर रिमेनिंग कोड आहे तो रिमेनिंग कोड एक्झिक्यूट होईल. जर कंडिशन फॉल्स झाली तर आपल्याला सेकंड टाइम आपण काय करतो? कंडिशन चेक करतोय. सेकंड कंडिशन, कंडिशन 2. जर कंडिशन 2 ट्रू झाली तर आपल्याला स्टेटमेंट 2 जे आहे ते प्रिंट करतोय आणि त्याच्यानंतर आपला जो काही रिमेनिंग कोड आहे तो एक्झिक्यूट करतोय. त्याच्यानंतर सेकंड कंडिशन जर फॉल्स झाली तर थर्ड कंडिशन चेक करतो आणि थर्ड कंडिशन ट्रू झाली तर आपण तो जो थर्ड स्टेटमेंट आहे, जो ब्लॉक आहे तो आपण एक्झिक्यूट करतोय, अन्यथा फॉल्स झाला तर स्टेटमेंट 4चा ब्लॉक एक्झिक्यूट करतोय आणि रिमेनिंग कोड आहे तो काय करतोय? प्रिंट करतोय. या केसमध्ये जर बघितलं या सिनॅरिओमध्ये तर आपल्याला स्टेटमेंट 1, स्टेटमेंट 2, स्टेटमेंट 3 आणि स्टेटमेंट 4 या चारीपैकी एकच कोणतं तर स्टेटमेंट एक्झिक्यूट होईल डिपेंडिंग अपॉन ट्रू किंवा फॉल्स. तुमचं जे आउटपुट तुम्हाला भेटतं आहे, जे एक्सप्रेशन आहे ते एक्सप्रेशन तुम्हाला काय रिझल्ट देतं आहे त्याच्यावरून डिसाईड केलं जातं की कोणता ब्लॉक एक्झिक्यूट करायचा आहे. आणि जो रिमेनिंग कोड आहे तो रिमेनिंग कोड तरी एक्झिक्यूट होणारच आहे, पण ह्या चारीपैकी एक कुठला तरी ब्लॉक आपण काय करणार आहे? एक्झिक्यूट करणार आहे. त्यावेळेस आपण काय करतो? मल्टिपल कंडिशन्स चेक करायचे असेल आणि मल्टिपल कंडिशनमधून एकच कुठला तरी आपल्याला कंडिशन कन्सिडर करून जर रिझल्ट डिस्प्ले करायचा असेल तर त्यासाठी आपण काय करतो? नेस्टेड इफ एल्स किंवा इफ एल्स लॅडरचा यूज करतो. अजूनही आपण मराठी प्रोग्रामर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवा. त्याचबरोबर मराठी प्रोग्रामर.in या वेबसाईटला व्हिजिट करून सर्व कंटेंट, स्टडी मटेरियल एका क्लिकवरती मिळवा. तर प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन बघूया की कशा पद्धतीने आपण करू शकतोय. सपोज काय करायचं आहे? आपल्याला स्टुडंटचे मार्क्स चेक करायचे. काय करायचे? स्टुडंटचे मार्क्स चेक करायचे. जर स्टुडंटचे मार्क्स ग्रेटर दॅन 80 असतील, 80पेक्षा जास्त मार्क्स असतील तर आपण काय कन्सिडर करूया की तो फर्स्ट क्लास डिस्टिंक्शन आहे. जर स्टुडंटचे मार्क्स जे आहेत ते अबव 60 असतील तर तो फर्स्ट क्लासमध्ये असेल. जर स्टुडंटचे मार्क्स अबव 40 असेल तर तो सेकंड क्लासमध्ये असेल आणि बिलो 40 असेल फेल, असं आपण कन्सिडर करू. एक सिनॅरिओ कन्सिडर करतोय आपल्याला प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशनसाठी. त्यासाठी एक व्हेरिएबल घेतो, इंटिजर मार्क्स, आणि युजरकडून त्याचे व्हॅल्यू जे आहे ते व्हॅल्यू रीड करून घेतो आणि युजरला काय सांगतो की एंटर दी मार्क्स ऑफ स्टुडंट. स्टुडंटचे जे काही मार्क्स आहेत ते युजरकडून आपण एंटर करून घेतले रन टाईमला. मग युजर जो एंटर करेल तो आपल्याला कशामध्ये रीड करून घ्यावा लागेल? त्यासाठी आपण वापरतो सी इन. आणि कशामध्ये रीड करणार? मार्क्स या व्हेरिएबलमध्ये. मार्क्स हा व्हेरिएबलवरती डिक्लेअर केलं, त्याच्यामध्ये आपण स्टोअर केलं. आता कंडिशन चेक करायचे. काय कंडिशन चेक करायचे? जर मार्क्स ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 80 असतील, असं असेल तर काय असणार आहे? याचं मेसेज काय प्रिंट करणार आपण? सी आउटमध्ये फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शन. काय म्हणणार? फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शन. ठीक आहे. जर त्याचे मार्क्स जे आहेत जर ग्रेटर दॅन 80 असतील तर काय म्हणणार? फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शन. त्याच्यानंतर लाईन एंड करण्यासाठी आपण न्यू लाईनसाठी एंड एल लिहूया. ठीक आहे. आता जर कंडिशन ट्रू झाली तर हे एक्झिक्यूट होईल. नेक्स्ट काय करूया? एल्समध्ये जर कंडिशन फॉल्स झाली तर काय?
तर आपण याच्यामध्ये परत एकदा कंडिशन चेक करूया आणि याच्यामध्ये काय करूया, मार्क्स इज अ ग्रेटर दॅन 60 असतील तर काय असणार आहे तो फर्स्ट क्लास. तसं तर काय म्हणणार आहे फक्त फर्स्ट क्लास. आता डिस्टिंक्शन हा वर्ड फक्त काढूया, फर्स्ट क्लास. ठीक आहे. त्याच्यानंतर एल्समध्ये काय करतो आहे आपण, फेल आहे का नाही अजून आपल्याला कंडिशन चेक करायची आहे ना की तो सेकंड क्लास आहे का. जर सेकंड क्लास आहे चेक करायचं तर आपण काय म्हणणार, इफ मार्क्स ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू जर 40 असतील तर काय म्हणणार आहे की सी आउटमध्ये सेकंड क्लास. आणि जर असं नसेल तर मार्क्स बिलो 40 असतील तर काय असणार आहे तो फेल असणार आहे. म्हणजे चौथं स्टेटमेंट असणार आहे ते आपण इथं डायरेक्टली प्रिंट करूया, सी आउट आणि याच्यामध्ये फेल्ड. ओके. आणि याच्यानंतर रिमेनिंग जो कोड असेल तो रिमेनिंग कोणचा जो कोड असेल लिहिला असेल तर ठीक आहे, नसेल तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. तर सुरुवातीला कसं होते बघा, याच्यामध्ये स्टुडंटचे मार्क्स एंटर करून घेतले आपण, एंटर दी मार्क्स ऑफ द स्टुडंट मार्क्समध्ये रीड केले. जर मार्क्स ग्रेटर दॅन 80 असतील, आता जर सपोज एखाद्याने 101 टाकलं, 101 टाकलं तरी तो पण कन्सिडर करेल का ते 80पेक्षा अबो आहे ना, तर आपल्याला काय करावं लागेल की बिलो 100 म्हणजे 100% कन्सिडर करायचं आहे. मग त्यासाठी काय करावं लागेल की इथं अँड वापरावं लागेल. ठीक आहे. आणि काय चेक करावं लागेल, मार्क्स इज अ लेस दॅन ऑर इक्वल टू 100. 100 आणि 80च्या मध्ये असतील तर तो काय असेल फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शन असेल. कोणीतरी 101 टाकलं तरी पण तो आपल्याला काय दाखवेल फर्स्ट क्लास डिस्टिंक्शन, पण ते व्हॅलिड मार्क्स नाही आहेत. मग त्यासाठी आपण काय चेक करतो तर इथं फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शन. त्यासाठी काय करायचं आपल्याला 100 ते 80च्या मध्ये मार्क्स कन्सिडर करायचे. सेम इथं काय करायचं आहे, मार्क्स काय केलं इक्वल टू ग्रेटर दॅन इक्वल टू, तसं सेम काय करावं लागेल, जर कोणीतरी 65 टाकलं किंवा 85 टाकलं तरी पण तो आपल्याला काय कन्सिडर करेल की फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शन कन्सिडर करेल. किंवा 65 टाकलं तर त्या आपली जी पर्टिक्युलर रेंज आहे त्या रेंजच्या मध्ये आपल्याला सांगावं लागेल. मग आपण वरती काय केलं आहे की मार्क्स ग्रेटर दॅन 80 100पर्यंत म्हटले, तसं 60 टू काय म्हणणार आहे लेस दॅन ऑर इक्वल टू लेस दॅन 80. ठीक आहे. लेस दॅन 80पर्यंत कन्सिडर करणार. जर 79 जरी असतील तरी आपण काय कन्सिडर करणार तो फर्स्ट क्लासमध्ये कन्सिडर करणार. सेम इथं पण तेच करणार. अँड मार्क्स लेस दॅन 60, मार्क्स लेस दॅन 60 नसेल तर काय म्हणणार आहे एल्स. किंवा सपोज कोणीतरी मायनसमध्ये व्हॅल्यू टाकली, सपोज मायनसमध्ये व्हॅल्यू टाकले तर आपल्याला तो फेल म्हणणार आहे ना, पण मायनसमध्ये नसणारच आहे. मग त्यासाठी आपल्याला परत एकदा कंडिशन चेक करावं लागेल की इफ मार्क्स जे आहे ते मार्क्स इज अ लेस दॅन 40, लेस दॅन ऑर इक्वल टू 40 किंवा लेस दॅन 40 अँड मार्क्स ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0 पण असू शकते, तर काय असेल तो फेल असेल. तर काय असेल तो फेल असेल. नसेल तर काय असेल तो आपण युजरला काय मेसेज सांगणार की एंटर व्हॅलिड मार्क्स. काय सांगणार, एंटर व्हॅलिड मार्क्स. जर मार्क्स हे बिलो 40 असतील तर काय असणार आहे तो फेल असणार आहे. नसेल तर आपण जर युजरने सपोज मायनसमध्ये जरी आपल्याला व्हॅल्यू दिली तर आपण इथं काहीतरी मेसेज इथं डिस्प्ले करू शकतो. मग इथं काय म्हणणार एंटर व्हॅलिड मार्क्स, युजरला आपण काहीतरी मेसेज डिस्प्ले केला. याच्यानंतर एंड एल, सेम वरती पण लिहूया एंड एल स्टेटमेंट कुठलं काय एक्झिक्यूट होईना, आपल्या जे काही नेक्स्ट आउटपुट असणार आहे ते नवीन लाईनला आपल्याला दिसलं पाहिजे. त्यासाठी आपण प्रत्येक ठिकाणी एंड एल यूज केले, एंड लाईन. तर आता ह्याला एक्झिक्यूट करून बघूया, सेव्ह करूया, कंपाईल करू. आपल्याला इथे एरर आहे, मार्क्स व्हेरिएबल जो आहे तो राहिले. त्याच्यानंतर कंपाईल, ओके सक्सेसफुल कंपाईल झालं. एक्झिक्यूट करू. एंटर दी मार्क्स ऑफ दी स्टुडंट, आपण काय करूया 64 टाकूया. काय म्हणते फर्स्ट क्लास स्टुडंटचे जे काय मार्क्स आहेत आपण किती 64 टाकले. मग इथं काय चेक केलं की मार्क्स जर 64 आणि 80च्या बिलो असतील, ते इन बिटवीन असतील तर आपण काय म्हणतो फर्स्ट क्लास. परत एकदा ह्याला एक्झिक्यूट करूया. मार्क्स किती टाकूया 90. काय म्हणते फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शन. परत एकदा एक्झिक्यूट करूया. मार्क्स टाकूया 101. काय म्हणते एंटर व्हॅलिड
मार्क्स 101च्या वरती जरी टाकले तर तो कन्सिडर करणार नाही. सेम वे परत एकदा आपण काय करूया, मायनसमध्ये टाकूया. -10 काय म्हणता एंटर व्हॅलिड मार्क्स. आणि जर बिलो 40 मार्क्स असतील, सपोज 30 टाकलं तर काय म्हणते फेल्ड. म्हणजे आपल्याकडे काय आहेत, मल्टिपल केसेस आहेत, मल्टिपल सिच्युएशन आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला मल्टिपल कंडिशन चेक करून ठरवायचं आहे की एक पर्टिक्युलर कोणता तरी ब्लॉक एक्झिक्यूट झाला पाहिजे. तर यावेळेस आपण काय करतो, इफ एल्स लॅडर किंवा नेस्टेड इफ एल्सचा वापर करून आपण पर्टिक्युलर ब्लॉक जो आहे तो काय करू शकतो, एक्झिक्यूट करू शकतो किंवा पर्टिक्युलर स्टेटमेंट्स जे आहे ते एक्झिक्यूट करू शकतो. आणि त्यासाठी आपण काय केले, रिलेशनल ऑपरेटर्स आणि लॉजिकल ऑपरेटर ह्या दोन्हींचं कॉम्बिनेशन करून इफ एल्स लॅडरमध्ये भरपूर कंडिशन्स चेक केल्या आणि त्याच्यानुसार डिसाईड केलं की आपल्याला कोणतं आउटपुट जे आहे ते आउटपुट डिस्प्ले करायचं आहे. मग तुमची जी कंडिशन असेल त्या कंडिशनवरती वरून डिसाईड केलं जाईल की कोणते स्टेटमेंट एक्झिक्यूट होतील. मग ज्यावेळेस आपल्याला मल्टिपल स्टेटमेंट्स असतील आणि त्याच्यामधून आपल्याला एक काहीतरी एक्झिक्यूट करायचं आहे, मल्टिपल कंडिशनमधून एकच कुठेतरी कंडिशन सॅटिस्फाय झाल्यानंतर आपल्याला आउटपुट डिस्प्ले करायचं आहे, त्यावेळेस आपण काय करतो, तर नेस्टेड इफ एल्स किंवा इफ एल्स लॅडरचा यूज करतो. या व्हिडिओपुरतं एवढंच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी प्रोग्रामवर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.